स्वागत आहे आपलं मनीषाच किचनमध्ये। मी आपल्यासाठी आज नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे। आजची रेसिपी आहे आप्पे। आप्प्याला आपल्याला लागणार आहे 3 कप तांदूळ, 1 कप हरभऱ्याची डाळ, 1 कप मुगाची डाळ आणि 1 कप उडदाची डाळ। ह्या तिन्ही पण डाळी आपल्याला एकत्र करून 6 तासासाठी भिजत घालायचे आहे आणि तांदूळ एकत्र करून वेगळे 6 तासासाठी ते पण भिजत घालायचे आहे। तर आपल्या डाळ तांदूळ भिजलेली आहे। डाळ मी एकत्र करून भिजत घातली होती आणि तांदूळ वेगवेगळे भिजत घातले होते। आता हे दोन्ही पण स्वच्छ धुवून घेऊया। तर हे डाळ तांदूळ स्वच्छ धुतलेले आहे मी। आता हे एकत्र करून घेऊया। तर मी हे एकत्र केलेले आहे डाळ तांदूळ। आता हे मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया। थोडं पाणी टाकायचं आहे यामध्ये। अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे। थोडं जाडसर असं ठेवायचं आहे आपल्याला। याप्रमाणे रवेदार असं बारीक करून घ्यायचं आहे। या प्रकारे आपल्याला सगळं मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे। पूर्ण मिश्रण बारीक झालेलं आहे आपलं। थोडं पाणी घालूया यामध्ये। साधारण एवढं घट्ट तरी पाहिजे। आता यामध्ये 1 चमचा आपण निंबू सत्व टाकणार आहे। चांगलं मिक्स करून घेऊया। आता या मिश्रणाला आपल्याला 6 तास तरी असंच ठेवायचं आहे, कारण याला आपण निंबू सत्व टाकलेलं आहे आणि त्याला स्पंज येणार। तर पाहूया याला स्पंज आलेला आहे का। तर मी हे रात्रीच बारीक करून ठेवलेलं होतं। वाव, बघा तुम्ही किती सारा स्पंज आलेला आहे याला। आता आपल्याला मिश्रणात टाकायला मिरची, लसूण, कढीपत्ता, सांबार, हळद, मीठ, जिरं एवढं साहित्य लागणार आहे। अगोदर मिरची, लसूण आणि जिरं हे वाटून घेऊया आणि थोडा कढीपत्ता। हे बघा असं जाडसर बारीक करायचं आहे। यातलंच थोडं आपण चटणीसाठी काढू आणि बाकी सगळं यामध्ये टाकून घेऊ। आता यामध्ये मीठ घालूया। 2 चमचे मीठ लागणार आपल्याला। थोडी कोथिंबीर आणि तेल
साधारण अर्धी वाटी घ्यायचं आहे तेल. यामध्ये थोडी हळद, तेलात मिक्स करून घ्यायची आहे. आता हे छानपैकी मिक्स करून घ्या. आता हे मिक्स झालेलं आहे छान. आता आपल्याला जेवढे आप्पे करायचे आहे तेवढंच सारण काढून घ्यायचं. आणि यामध्ये सोडा टाकायचा. हा खाण्याचा सोडा घेतलेला आहे मी. आता एवढ्या बॅटरला एवढाच सोडा. आता हे मिक्स करून घेऊया. सोडा टाकल्यानंतर आपण बघू शकता किती छान फुलत आहे हे. आता आप्पे पात्र गरम करायचं. आता यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घेऊ. या प्रकारे सगळीकडे तेल लागलं पाहिजे आपल्या ह्याला. आणि आता छान तेल गरम झालेलं आहे. आता सारण टाकूया. छोटाच चमचा घ्यायचा, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित टाकता येते सारण. यावर झाकण ठेवून 5 मिनिट असंच होऊ द्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत आपण आपली चटणी बनवूया. आता या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे बारीक करूया. 1 कप शेंगदाणे. आता थोडा वेळ झाकण काढून ठेवू आपण आणि थोडा वेळ असे होऊ देऊ. चटणीसाठी कोथिंबीर घेतलेली आहे मी आणि पुदिना आणि लसूण मिरचीची पेस्ट जी काढून ठेवली होती मी, ते पण मी यामध्ये टाकणार आहे. आता हे बारीक करून घेणार आहे मी. आता यामध्ये दही टाकायचं आहे. दही मी 250 ग्रॅम घेतलेलं आहे. आता एका साइडने हे झालेले आहे. आता याला उलटून घेऊ. थोडं तेल टाकून घे. हे असंच होऊ द्यायचं आहे दुसऱ्या साइडनी थोडा वेळ. आता यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आणि थोडं मीठ
चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता एकदा मिक्सरमध्ये आता हे बारीक केल्यानंतर बाउलमध्ये काढून घ्यायचं. थोडं पाणी घ्यायचं. आपण पाणी टाकू शकता यामध्ये थोडं. आता थोडं तेल गरम करून घेऊ आपण. तेल गरम झालेलं आहे आपलं. आता आपण यामध्ये मोहरी आणि कढीपत्त्याचा तडका देऊया. तयार आहे आपली चटणी आणि आपले आप्पे पण तयार झालेले आहे. बघू शकता तुम्ही किती छान खुसखुशीत झालेले आहे ते. तुम्ही बघू शकता किती छान आपले स्पंजी आणि क्रिस्पी झालेले आहे आप्पे. बघा किती स्पंज आलेला आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. तर तयार आहे आपले गरमागरम खुसखुशीत आणि स्पंजी आप्पे आणि दही आणि शेंगदाण्याची चटणी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असणार तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.